रसिका मुंबईत पहिला असताना आता खेळाक पण येताला. हा निशा थांब थांब, कोरोना टेस्ट करून इलाय मा? हो ग, करून आली. तुका नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या शुभेच्छा. अगं आपली न्यू इयर तर कधीच झालं, 1 जानेवारीला. अगो मराठी लोकांचं नवीन वर्ष गुढीपाडव्यापासून सुरुवात झाला. तुका तरी काय माहिती असताना, ती या रवतेस मुंबई. ओ हॅलो, मी पण कोकणातलीच आहे. माझा पण जन्म कोकणातच झालाय, फक्त राहते मुंबईला. मग सांग बघूया नवीन वर्ष कसा साजरा करतात आणि गुढीपाडव्याचं महत्त्व. रवान दे, मी आज सांगते. तुका थोडक्यात सांगायचं म्हणजे गुढीपाडवा म्हणजे मराठी लोकांचं नवीन वर्ष. आधी झालेली सगळी भांडणा, दुःखाचे वाईट प्रसंग ह्या सगळा विसरा नवीन वर्षाची नवीन गुढी उभारून मराठी माणूस नवीन वर्षाची नवीन सुरुवात करता म्हणजे गुढीपाडवा. आता तरी कळला मा? होय, समजलं. माझ्याकडून तुका परत एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुला पण माझ्याकडून नवीन वर्षाची खूप खूप शुभेच्छा. आमचे एकमेक